आजची पुष्पाईच्या किचनमधील रेसिपी त्यांच्यासाठी आहे जे सतत तक्रार करीत असतात की त्यांची मुलं किंवा घरातील मोठी मंडळी सुद्धा भाज्या खायला कंटाळा करतात, पण भाज्या रोज पोटात गेल्याच पाहिजेत. त्यानेच आपली अर्धी तब्येतीची तक्रार दूर होत असते. म्हणूनच आज आपण अशी रेसिपी बनवतोय की ज्यामुळे भाज्या जास्त प्रमाणात खाल्ल्या जातील. तर आज पुष्पाईच्या किचनमध्ये आपण बनवतोय झटपट होणारे रव्याचे पौष्टिक आणि चविष्ट अप्पे आणि उत्तप्पा. चला तर आधी साहित्य पाहूया. हा आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर बारीक केलेली कोथिंबीर, टोमॅटो, बारीक केलेली सिमला मिरची, हे मटारचे दाणे थोडेसे क्रश केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण हा गाजर बारीक केलेला आहे. काजूचे तुकडे थोडेसे घालायचे. हिरवी मिरची बारीक केले. बारीक चिरलेला कढीपत्ता, आलं, हे सर्व साहित्य आपण एकत्र करूया आणि बाकीचं साहित्य पण घालून घेऊया. आपल्या घरात ज्या उपलब्ध भाज्या असतील त्या घ्यायच्या. आता 3 ते 3.5 चमचे दही घालते. त्याच्यानंतर 1 चमचा साखर घातली आणि 1 चमचा मीठ पण घालूया. सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेतलं. आता यात आपण 3 ते 3.5 कप रवा घालायचा. रवा आणि भाज्या यांचे प्रमाण कमी जास्त झालं तरी चालेल, पण जे प्रथम करतात त्यांनी रव्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं. आता या मिश्रणात थोडं थोडं पाणी घालूया आणि मिश्रण चांगलं जाडसर भिजवूया. जास्त पाणी घालायचं नाहीये, थोडं थोडंच घालायचं, कारण नंतर आपण परत बनवताना पाणी अजून थोडं घालणार आहोत, कारण हा घातलेला पाणी सर्व रवा खेचून घेणार आहे आणि मिश्रण थोडं आपलं कदाचित सुकलेलं असेल. मग आपण नंतर पुन्हा जसं आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं. मिश्रण आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. हे आता आपण अर्धा तास भिजत ठेवूया झाकण देऊन. आणि जर लगेच झटपटच करायचं असतील, अजून झटपट, तर काय करायचं, अर्धा लिंबाचा रस घालायचा आणि त्यावर अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आणि मिश्रण भरपूर फेटून घ्यायचं आणि लगेच अप्पे बनवले तरी चालते, पण आपण अर्धा तास थांबूया. आता हे मिश्रण बाजूला ठेवूया आणि आपण पटकन खोबऱ्याची चटणी वाटूया. या मी मिक्सरच्या भांड्यात हिरव्या मिरच्या घेतलेत. त्याच्यानंतर भाजलेली चणा डाळ, ओलं खोबरं, थोडंसं आलं, अर्धा लिंबाचा रस घालायचा, साखर, मीठ,
आणि कढीपत्ता। ही चटणी आपण मिक्सरला वाटून नंतर त्याला फोडणी द्यायची। गॅसवर टोपामध्ये तेल टाकलं। गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली, पाव चमचा उडदाची डाळ घालायची आणि पाव चमचा जरासं जिरं आणि 2 ते 3 लाल मिरचीचे तुकडे, आवडीनुसार कढीपत्ता। ही फोडणी तयार झाली की आता आपण चटणी टाकायची आणि फक्त 1 मिनिट गरम करायची। चांगली सरसरीत फोडणी द्यायची। आता त्यात आपण मिक्सरमध्ये वाटलेली ओल्या नारळाची चटणी घालूया। अर्धा तास झालेला आहे। आपला रवा पण खूप छान फुललेला आहे। आता त्याच्यात आपण थोडंसं अजून पाणी घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया। आणि हा अर्धा चमचा खायचा सोडा घालून पीठ चांगलं मिक्स करून घेऊया। गॅसवर आप्यांचं भांडं ठेवलेलं आहे गरम करत। त्यात आता मी थोडं थोडं तेल घालते। आता आप्पे पात्रात 1-1 चमचा मिश्रण घालायचं, कडेकडेने घालत जायचं। मधल्या वाटीमध्ये सर्वात शेवटी घालायचं, नाहीतर मग तो मधला आप्पा लवकर करपेल। आणि 2 मिनिटं झाकण देऊन मग परतून घ्यायचं। आप्प्यांची रंगसंगती किती छान दिसते ना, सुंदर। आता 2 मिनिटं झाकण ठेवून वाफवूया, म्हणजे आतमध्ये चांगले शिजतील आणि आपल्याला ते पलटायला सोपे जाते। झाकण काढून पाहूया, पलटून घेऊया। चमच्याने किंवा बारीक काडीने पलटले तरी चालते। आणि नंतर आवश्यकतेनुसार थोडंसं वरून तेल सोडायचं। दोन्ही बाजूंनी चांगलं खरपूस भाजून घ्यायचे। आपले पौष्टिक आप्पे दोन्ही बाजूंनी चांगले खरपूस भाजलेले आहेत, ते आपण आता काढून घेऊया आणि मस्तपैकी ओल्या खोबऱ्याच्या चटणी बरोबर सर्व करूया। आणि याच पिठात थोडंसं पाणी घालायचं आणि त्याचे आपण उत्तप्पे बनवू शकतो, डोसे बनवू शकतो। आणि ज्यांना तेल नको आहे ते लोक इडली पण बनवू शकतात। तर आपण आता एक उत्तप्पा बनवूया। आज पुष्पाईच्या किचनमध्ये बनवलेले आपण पौष्टिक आप्प्यांची रेसिपी तुम्हाला जर सर्वांना आवडली असेल तर माझ्या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब पण करा। आणि अशाच प्रकारे पौष्टिक पदार्थ घरात नेहमी बनवत राहा आणि घरातल्यांची तब्येतीची काळजी घ्या।